बॅक टू अवर चॅनल। कशा आहात तुम्ही सगळे? आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे स्ट्रीट स्टाईल पावभाजीची रेसिपी। जसे तुम्ही पाहू शकता याचा कलर किती छान आलाय। तर यासाठी मी इथे घेतलेले होते 3 मोठे बटाटे, त्यांचे साल काढून मी यामध्ये घातलेला आहे। थोडंसं गाजर घातले, गाजराने थोडा गोडपणा येतो। तुम्हाला आवडत नसेल तर गाजर स्किप करू शकता। त्याबरोबर फ्लावर आणि ग्रीन पीस घेतलेला आहे। तर हे ताजे मटार सोलून मी यामध्ये दाणे घातलेले आहेत। याला आपण शिट्ट्या करून घ्यायची। एक शिट्टीतही होतं, 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये या भाज्या चांगल्या शिजल्या जातात। यामध्ये पाणी घालून फक्त पाणी घातलंय आणि शिजायला ठेवलंय। तर तोपर्यंत मी चॉपिंग करून घेते। चॉपिंगमध्ये बेसिकली टोमॅटो, कांदा आणि आवडत असेल तर ढोबळी मिरची। तर हे जेव्हा आपण पावभाजी बनवतो ना त्यावेळी अगदी असं बारीक बारीक चिरून घ्यायचं। जास्त मोठे पीसेस ठेवायचे नाही, कारण की पावभाजीमध्ये आपल्याला नंतर स्मॅशच करायचं असतं। आणि इकडे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत। कुकर मी थंड व्हायला ठेवलं आहे आणि इकडे मी काय काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते। एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, अगदी छोटे छोटे पीसेसमध्ये। तुम्हाला टोमॅटो जास्त आवडत असेल तर तुम्ही 2 घेऊ शकता। पावभाजीमध्ये टोमॅटो हा थोडा जास्त लागतो। त्याबरोबर 2 मोठे कांदे बारीक चिरून त्याच पद्धतीने। इकडे मी पावभाजी मसाला, आलं लसूणची पेस्ट, बटर, लाल तिखट, हळद, मीठ आणि ही रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे। ते तिखट नाही आहे, फक्त त्याने रंग खूप छान येतो। आणि तेल लागणार आहे आपल्याला। तर त्याआधी मी या भाज्या थोड्या स्मॅश करून घेते। आणि शिजवताना मी जास्त पाणी घातलं नव्हतं, अगदी शिजण्यापुरतं। जसं की बटाट्याला जास्त शिजायला पाणी लागतही नाही, पटकन शिजल्या जातात या भाज्या। याला मी स्मॅश करून घेतलंय। आता कढईमध्ये बेसिक मसाल्यासहित ही भाजी मी बनवून घेणार आहे आणि नंतर त्याला थोडासा आपण वेगळा तडका देणार आहे, ज्यामुळे स्ट्रीट स्टाईल पावभाजीची जी आहे ती चव येते। बेसिक आपण बनवून घेऊयात। थोडंसं तेल, थोडंसं बटर, याऐवजी तुम्ही घरी बनवलेलं लोणी देखील वापरू शकता बटर नसेल तर। सगळ्यात पहिले आपण हा कांदा जो आहे तो चांगला फ्राय करून घेऊयात। कांदा भरपूर सारा टाकायचा आहे आणि बारीक चिरून टाकायचा आहे। तर अशा पद्धतीने हा कांदा जेव्हा लाल होईल त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो आणि ढोबळी मिरची घालूयात। ढोबळी मिरची आत्ता माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळे मी घातली नाही आहे, असेल तर तुम्ही नक्की घाला। आता यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे। तर टोमॅटो 1 ते 1.5 मी घेतला, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 2 टोमॅटो वापरू शकता बेझिझक, कारण की टोमॅटो हा सपादला जातो सगळ्या भाज्यांसोबत, त्याची काही चव आंबट वगैरे अशी लागत नाही। तर हे दोन्ही जेव्हा सॉफ्ट होईल त्यानंतर असं स्मॅश करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला नंतर त्यात अख्खे जे याचे पीसेस आहेत ते लागणार नाहीत। तर थोडंसं कांदा आणि टोमॅटो याला स्मॅश करून घेतलं आहे मी। तर यानंतर मी यामध्ये घालते आहे 1 पोह्याचा चमचा आलं लसूणची पेस्ट। हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर। आणि यासाठी म्हणजे पावभाजीच्या रेसिपीसाठी, स्ट्रीट फूडचे कोणतेही तुम्ही पदार्थ बनवा त्यासाठी थोडंसं तेल हे जास्त लागतं असतं। थोडंसं तेल मी ॲड केलं। थोडंसं तेल सुटल्यानंतर आता यामध्ये सुके मसाले, जसं की हळदी पावडर घातली मी थोडीशी, आता चमचा। त्यानंतर बेडगी मिरचीची लाल मिरची आणि आपलं साधं घरी बनवलेलं लाल तिखट। तर बेडगी मिरचीची जी लाल मिरची आहे ती टाकल्यानंतर जी पावभाजीला जो कलर असतो ना तो अगदी छान येतो, लालसर असा। तर मी दोन्ही तिखट यामध्ये घातलेत। आता हे तिखट तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला किती तिखट पावभाजी पाहिजे। त्यानंतर 2 मोठे चमचे मी यामध्ये पावभाजीचा मसाला घातला। आपल्याला नंतरही पावभाजीचा मसाला ॲड करायचा आहे, सेकंड स्टेप मी तुमच्याशी शेअर करतच आहे। त्याआधी आपण बेसिक जी आहे पावभाजीची भाजी बनवून घेऊयात। तर इकडे मी मीठ वापरते आहे चवीप्रमाणे। कोणी कोणी भाज्या शिजवतानाही मीठ घालतं, तर तेवढं लक्षात ठेवा की आधी मीठ घातलेलं असेल तर नंतर मीठ कमी घालायचं। मसाला आपला तयार झाला आहे, पण याला थोडंसं शिजवायचं आहे। याला तुम्ही जितकं जास्त वेळ देऊन परतवाल, व्यवस्थित शिजवाल मीडियम गॅसवर, तेवढी जास्त चांगली चव येणार। हे मसाले चांगले मुरतात। तर याला 1-2-3 मिनटे मी झाकून व्यवस्थित शिजवून घेणार आहे। त्यानंतर आपण झाकण उघडून पाहूयात। तर खूप छान अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे। यामध्ये ज्या स्मॅश केलेल्या भाज्या आहेत त्या आपण सगळ्या यामध्ये मिक्स करूयात आणि व्यवस्थित जे आहे स्मॅशरने हे सगळं मिक्स करून एकत्र करून स्मॅश करून घेऊयात। जर राहिल्या असतील भाज्या तर
कोणी ग्रीन पीस अख्खे खाणं पसंत करतं तर तुम्ही तसंही ॲड करू शकता, पण मी बटाट्यासोबतच त्याला स्मॅश केलेलं आहे। आमच्या इकडे अशी जी भाजी आहे आवडीने खाल्ली जाते। जर तुम्हाला आवडत असतील ग्रीन पीस अख्खेवाले तर तुम्ही नक्की विदाउट स्मॅश करता यामध्ये घालू शकता, पण उकडून घालायचे। आणि यानंतर थोडा वेळ मी झाकण ठेवलं, 2 ते 3 मिनिटे उघडून पहा। आता मी पुन्हा एकदा स्मॅश करत आहे व्यवस्थित। आणि आता आपण सेकंड स्टेप पाहूयात। तर जी मेन भाजी आहे मोठ्या कढईत बनवलेली ती मी थोडी साईडला ठेवली आहे आणि अजून एक छोटासा पॅन घेतला आहे ज्याला आपण पुन्हा एकदा तडका देणार आहोत। ही प्रोसेस जेव्हा तुम्ही सर्व करता, जेव्हा तुम्ही जेवायला बसणार असाल, जेव्हा सर्व करणार असाल त्यावेळी ताबडतोब बनवू शकता। सिंपल आहे। यामध्ये मी बटर घातलं आहे आणि पावभाजीचा मसाला घातला आहे, थोडंसं तिखट घातलं आहे। हे बघा, आता यामध्ये एक सर्व इतकी भाजी मी यामध्ये घालणार आहे, फक्त एक सर्व इतकी। तर असा तडका प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा सर्व करता एक सर्व बनवून घ्यायचा, खूप छान टेस्ट येते आणि ग्रेव्ही खूप छान दिसते, जसं की स्ट्रीटमध्ये बनवलं जातं त्या पद्धतीने ही भाजी तयार होते। तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे। आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात। यावरती आपल्याला फक्त कोथिंबीर आणि थोडंसं बटर घालायचं आहे। तर इथे मी बटर तेलाचा वापर थोडा जास्त केला आहे। कोणाला डाएटचा जे आहेत रूल्स फॉलो करायचे असतात तर त्या हिशोबाने तुम्ही बटर आणि तेल तुमच्या पद्धतीने वापरू शकता। तर बारीक चिरलेला कांदा, लिंबू, त्यासोबत भाजी आणि आता पाव कसे गरम करायचे, मसाला पाव जे असतात ते कसे तयार करायचे ते पाहूयात। तर त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण एक सर्व तयार केला त्याच कढईमध्ये थोडंसं बटर पुन्हा टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि याचवरती मी पाव भाजून घेणार आहे। जेवढे पाव हवे आहेत 2-3, तर ते पाव अशा पद्धतीने त्याला भाजी लावून मी हे सर्व करणार आहे, जेणेकरून या पावाची टेस्ट पण खूप छान लागते। आता सेकंड एक डिश तयार झाली। आता सेकंड डिश तयार करण्यासाठी सेम प्रोसेस फॉलो करायची। क्विक, जास्त वेळ लागत नाही, कारण की मेन भाजी तर आपली तयारच आहे, त्यामुळे ही प्रोसेस करायला जास्त वेळ लागतच नाही। पाव आपण गरम गरम करूनच वाढतो। तर हे बघा, पाव दोन्ही साईडने मी छान असे भाजून घेणार आहे। अशा पद्धतीने ही पाव तयार करून बघा, खूप छान तयार होते पावभाजी। आणि आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल। तर आता हे सगळे पाव जे आहेत थोडेसे क्रिस्पी, थोडेसे मस्त असे भाजून घेते। आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल आणि दर रविवारी बुधवारी मी एक नवीन व्हिडिओ या चॅनलवरती घेऊन येत आहे, नक्की चेक करा। आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा। आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।